हॅलो हॅलो, इथे पाहतो आपण नक्कीच थोडीशी दयनीय अवस्था पाहताना भेटते दिसते आपल्याला. मात्र गुन्हेगारी महाराष्ट्र संघाची एकापाठोपाक विकेट मात्र इथे गमावावी लागली. ते मात्र महाराष्ट्र संघाला पहिलीच विकेट मात्र पतन गेलं बॅटची कडा लागून. मात्र योगेश यांच्या पारीचा अंत झाला. मोठा फलंदाज मात्र बॅटची पलीन आला. त्यानंतर मात्र नक्कीच फलंदाज अजय यांच्या पारीचा अंत होतोय. त्यानंतर पाहतो आपण राहुल यांच्या पारीचा अंत. नक्कीच खूप बिकट परिस्थिती. अजून तीन षटकांचा सामना चालू असताना मात्र या मैदानामध्ये निंबुडा बनाम जय महाराष्ट्र विनेगर यांच्यामध्ये सामना रंगतोय. निलेश गोलंदाजी मार्क होती. प्रथम गोलंदाजी करत असताना फक्त दोन धावा विकेट मात्र प्राप्त करतोय. जबरदस्त गोलंदाजी. पहिल्या सामन्यामध्ये थोडीशी खराब गोलंदाजी करीत होती, परंतु ह्या सामन्यात नक्कीच जबरदस्त गोलंदाजी करतोय. हा मात्र मोठा फटका, परंतु फटका फसला आहे. इथे मात्र क्षेत्रक्षेत जज करतोय चेंडूला. देवीदास यांच्या पारीचा अंत होतोय. इथं मात्र चौथा हादरा बसतोय तो मात्र विनेगाव जय महाराष्ट्र संघाला. हॅलो हॅलो, बघा इथं पाहते मात्र इथं पण थोडीशी ताकद लावणं गरजेचं होतं देवीदास या फलंदाजाने, कारण हा चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये होता, परंतु तेवढी ताकद तेवढी पाहिल्या नक्की थोडासा आता मात्र वयसुद्धा जाणवत असेल देवीदास यांना. एकेकाळी मात्र एक जबरदस्त ओपनिंग फलंदाज मानला गणला जायचा मात्र जय महाराष्ट्र विनेगाव संघामध्ये. पाहिलं काय गेलं तर लेफ्ट हँड फलंदाज नाव काय रोहित. रोहित येतोय मात्र पाचव्या सहाव्या क्रमांकावरती. कशी फलंदाजी करणार रोहित? थोडीशा अडचणीमध्ये सापडलेला दिसतोय मात्र विनेगाव जय महाराष्ट्र संघ. तर दोन शेवटच्या दोन चेंडू प्रगती पथावर आपल्या दोन चेंडूचा खेळ झालाय. दुसरे षटक मार्गस्थ आहे ना, दुसरे षटक मार्गस्थ आहे. दोन चेंडूचा खेळ झालाय. निलेश गोलंदाजी मार्गवरती. हा अप साईडला मात्र कटवले चेंडू, त्या दिशेला प्रोटेक्शन आहे. चेंडू उचलणार फेकणार. एक धाव सहजरित्या कंप्लीट केले. धापलकावरती धावा झाल्यात त्या मात्र एका धावाच्या मदतीनं तीन. हॅलो, नक्कीच पाहूया पुढील चेंडूची फेकी करेल तो मात्र निलेश गोलंदाजी मार करतो. सामरे फलंदाज पाहता पण हा मोठा फटका बिगिट. अशीच काही फटक्यांची गरज असेल जे महाराष्ट्र विनेगाव संघाला, कारण सामोरे एक बलांडे संघ मानला जातो तो मात्र निंबोडा संघ यांच्याबरोबर लढत आपल्याला जिंकायची असेल, हा सामना जिंकायचा असेल तर अशी फटकेबाजी करणं गरजेचं आहे. हा चेंडू मात्र बॅटच्या पट्ट्यात आला आणि सीमारेषे बाहेर फेकून दिलं. फलंदाज कोण फलंदाज? अतुल याने. अतुल्याच्या बॅट मधून हा षटकार येतो. ह्या षटकारच्या सहाय्याने मात्र धावसंख्या पाहतोय आपण आठ या अंकावरती. आठ धावा धावपळकावरती लागल्यात. आता मात्र हा सुद्धा फटका चांगला आहे. गॅप सिलेक्शन येत्र चेंडू मात्र थांबणार नाहीये. चेंडू जाईल सीमारेषे बाहेर. चार धावांसाठी चौकार. अशीच काही फलंदाजी करावं लागेल अतुल या फलंदाजाला. जबरदस्त फलंदाजी करत असताना चार चेंडूचा खेळ झाला. शेवटचे दोन चेंडू, एक चेंडूचा खेळ बाकी असेल. शेवटचा चेंडू मला तर वाटतं पगती पात्र शिल्लक असेल. पहिल्या चेंडूवरती विकेट प्राप्त झाला. दुसरा चेंडू डॉट गेला. तिसऱ्या चेंडूवर एक धाव. चौथ्या चेंडूवर षटकार आला. तर पाचव्या चेंडूवरती मात्र चौकार आला. आता मात्र सहावा चेंडू आहे. इथं स्ट्राईक मात्र स्वतः अतुल ठेवेल. नक्कीच शेवटचा षटक जर अतुलला खेळायचा असेल तर चांगली फलंदाजी करावं लागेल. संघ मात्र थोडासा अडचणीमध्ये आहे आपला. तर इथं तेरा धावा धापलकावरती लागल्यात. आता सिंगल घे. चौदा, सॉरी चौदा झालाय. आताची धाव मात्र याड केली नव्हती. इथं अतुलला मात्र स्वतःजवळ स्ट्राईक ठेवलं. अतुल गोलंदाजी मार्कवरती वैयक्तिक पहिलं आणि षटक क्रमांक तिसरे घेऊन येतो तो मात्र निंबोडी संघाकडून भगवान. एक अनुभवी गोलंदाज, चाणक्य गोलंदाज ज्याला गणला जातो निंबोडा संघामध्ये, तो मात्र गोलंदाजी मार्कवरती पाहतोय आपण. इथं सामोरे फलंदाज अतुल, ज्याने मात्र चौकार षटकार खेचला होता तोच फलंदाज इथं. परंतु
थोडस अपस्टंपच्या बाहेर जाणार, थोडीशी पंचांची दाद होतीपर्यंत थोडस पंच तटस्थ कैलास वाघमारे मात्र निंबोडे एष्टरक्षाच्या भूमिकेमध्ये पाहते आपण. पहिला चेंडू निर्धा फिकी करतोय, निर्धा फिकीने मात्र सुरुवात करतोय ह्या तिसऱ्या षटकातील गोलंदाज निंबोडे संघाकडून. भगवान काय सुरेख चेंडूची फेकी केली गोलंदाजाने. पाहूया पुढील चेंडू. आता मात्र क्रॉस द लाईन खेळा फडका कार्पेट लाईनच्या पद्धतीने खेळून काढलाय चेंडूला आणि चेंडू उचलणार फेकणार. दुसरी धावण्याचा प्रयत्न कैलास मात्र इथं अतुल यांच्या पारीचा अंत होतोय. दुसरी धाव घेताना मात्र फलंदाज अतुल अतुल बाद. अतुल यांच्या पारीचा अंत झाला. इथं मात्र पाहतोय आपण आजच्या दिवसातला सेकंड राऊंडचा हा दुसरा सामना. याच्यानंतर शेवटची लढत असेल. या दोन्ही संघामध्ये जो विजय होईल तो मात्र संजय नगर 20 संघाबरोबर लढत राहील होईल. हॅलो हॅलो पाहते आपण फुल टॉस चेंडू होता. हिला मात्र सीमारेषे बाहेर फेकून देतो. मात्र नक्कीच एका पाठोपाठ मात्र एक फलंदाज बाद होत आहेत ते मात्र जयमहाराष्ट्र विनेगार संघाचे. तर कुठेतरी मात्र मोठे फटके खेळणं गरजेचं. उरुळ चेंडूला मात्र